हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा बाईट्स विथ प्रणू चॅनलमध्ये। मी आहे प्रणू आणि तुम्ही आपल्या चॅनलमध्ये पाहता फूड, कुकिंग आणि ट्रॅव्हल रिलेटेड व्हिडिओज। ही पानं बघून तुम्हाला समजलंच असेल की आज ओव्याच्या पानांचं आपण काहीतरी बनवणार आहोत। ही ओव्याची पानं आहेत। आमचं छोटंसं बाग आहे, त्या बागेमध्ये ही ओव्याची पानं आहेत। आता आपण ही पानं छान अशी काढून घेतले, 6-7 पानं आहेत, ती स्वच्छ अशी धुतलेत आणि त्यानंतर बारीक चिरून घेतलेत। आता या ओव्याच्या पानांच्या आपल्याला वड्या बनवायच्या आहेत। त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे ही ओव्याची पानं चिरून घेतलेत। त्यानंतर यामध्ये 1 वाटीभर इतकी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, 1 चमचाभर इतकं लाल तिखट टाकायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये टाकायचा आहे, त्यानंतर 1 चमचाभर इतकी धने पावडर टाकायची आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर इतकी मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आहे, 2 चमचे आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे। मिश्रणाचा गोळा तयार होईल इतपत बेसन आपल्याला यामध्ये वापरायचं आहे। तुम्हाला गरजेनुसार तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता। त्यानंतर आपल्याला 1 पळीभर इतकं तेल टाकायचं, यामध्ये छोटी पळी भरून तेल टाकलं आणि मग थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे मिश्रणाचा गोळा तयार करायचा आहे। एकदमच पाणी नाही टाकायचं कारण कोथिंबीरीला सुद्धा पाणी सुटू शकतं, ओव्याच्या पानांना सुद्धा पाणी सुटू शकतं, त्यामुळे पीठ खूप चिकट बनेल। त्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचा आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे, अगदी थोडं थोडं किंचितचं पाणी टाकून। आता ह्या एका गोळ्याच्या आपल्याला 2 वड्या करून घ्यायच्यात। तुमचं पीठ जसं असेल तसं तुम्ही 2-3 कितीही वड्या बनवू शकता। आता इथे एका कढईमध्ये आपण पाणी उकळत ठेवलंय, साधारणतः अर्धी कढईपेक्षा थोडं कमी इतकं पाणी उकळत ठेवलंय। त्यानंतर त्यामध्ये आपण चाळणी ठेवलेली आहे, चाळणीला छान असं तेल लावून घेतलंय आपण आणि आता त्यावरती आपल्याला ह्या 2 वड्या ठेवायच्यात ओव्याच्या पानांच्या, ज्या आपण करून घेतल्या होत्या। आता झाकण ठेवायचं आणि 15 मिनिटं छान अशा उकडून द्यायच्यात वड्या। ते साधारणतः 15 मिनिटांनंतर वड्या किती छान अशा उकडलेल्या आहेत आणि अगदी टम्म अशा फुललेल्या सुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकता। आता ह्या वड्या आपल्याला थंड करायला ठेवून द्यायच्यात। आधी चाकूच्या साहाय्याने वड्या अशा हलवून घेऊयात थोड्याशा आणि आता ह्या गार होऊन द्यायच्यात। आता ह्याच्या छोट्या छोट्या वड्या पाडून घेऊयात आपण चाकूच्या साहाय्याने। अशा पद्धतीने आता वड्या पाडून घ्यायच्यात। ह्या ओव्याच्या पानांमुळे ना ओव्याचा खूप छान असा फ्लेवर येतो ह्या वड्यांमध्ये, म्हणून ह्या वड्या खायला खूप जास्त छान लागतात। नुसत्याच खाऊ शकता तुम्ही। आपण सध्या एकच वडी इथे तळून घेणार आहोत, दुसरी वडी आपण तशीच फ्रीजमध्ये ठेवून द्यायची, ती तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा वापरू शकता। तेल छान असं गरम करून घेतलंय, आता ह्या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात। अगदी मस्त आलटत पलटत ह्या वड्या आपल्याला फ्राय करून घ्यायच्यात। मस्त कुरकुरीत अशा बनतात ह्या। अगदी मीडियम लो फ्लेमवरती तुम्ही फ्राय करून घ्या किंवा तुम्ही शॅलो फ्राय सुद्धा करू शकता। इथे तुम्ही पाहू शकता जसं जसं वड्या फ्राय होत जातात तसं अगदी मस्त असा कलर येत जातो त्यांना। मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर आला की समजायचं वड्या छान अशा आपल्या तयार झालेल्या आहेत। यांना आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात। इथे तुम्ही पाहू शकता छान कलर आलेला आहे वड्यांना, दिसायला किती अप्रतिम दिसतायत। ॲज अ स्टार्टर म्हणून ह्या वड्या खायला खूप जास्त भारी लागतात, तुम्ही नुसत्या खाऊ शकता। मुलांना तर खूप आवडतील कारण अगदी कुरकुरीत अशा बनतात ह्या, खूपच मस्त आणि भन्नाट लागतात। गावाला तुम्हाला ओव्याची पानं अगदी इझिली भेटतील, पण तुम्ही शहरात राहत असाल तर तुम्हाला मोठ्या भाजी मंडईमध्ये वगैरेच ओव्याची पानं भेटतील। खूप सोपी रेसिपी आहे, अगदी मस्त कुरकुरीत अशा वड्या बनतात, मुलांना खायला खूप आवडतील। नक्की ही इझी आणि इन्स्टंट अशी रेसिपी घरी ट्राय करून पहा। व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।